नागेकर वंदना मोबाईल शॉप अंबाजोगाईमधून बोलत आहे। तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ओप्पोचा एक A16 मॉडेल, जो की तो आता मार्केटमध्ये नवीनच लॉन्च झालेला आहे। तर त्या अगोदर जर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, लाईक करा आणि शेअर करा। तर चला तर मग मित्रांनो, आपण पाहूया ओप्पो A16। ओप्पो A16 मध्ये 5000 mAh ची बिग बॅटरी दिलेली आहे। AI ट्रिपल कॅमेरा दिलेला आहे, जो की कॅमेरा खूप अमेझिंग आहे। आणि तसेच यामध्ये 3D सिल्क डिझाइन दिलेली आहे, जे की डिझाइन जी पाहताल तुम्ही तर खूपच अनबिलिव्हेबल आहे। तर आता आपण या मोबाईलचे अनबॉक्सिंग करणार आहोत। ते पाहणार आहोत। तो हा हँडसेट आहे। हँडसेट सोबत नंतर एक केस दिलेली आहे, जे की केस जी आहे ती एकदम स्मूथ आणि स्ट्रॉंग आहे, ते पाहताल तुम्ही असे। यानंतर याच्यामध्ये हे अडॅप्टर दिलेलं आहे, ट्रॅव्हल अडॅप्टर आहे। हे अडॅप्टर 10 वॅटचं आहे आणि 2 एम्पियर असल्यामुळे खूप फास्ट चार्ज करता। तसेच टाइप सी केबल दिलेली आहे, जे की टाइप सी जी मुळे मोबाईल ऑब्वियसली चार्ज फास्टच होतो। हे बाकी यूजर मॅन्युअल आहे आणि ही सिम इजेक्टर पिन। तर आता आपण मोबाईल स्टार्ट करणार आहोत। .52 इंचचा डिस्प्ले असल्यामुळे आणि याच्यामध्ये स्पेशली आय केअर डिस्प्ले दिलेला आहे। आय केअर डिस्प्ले म्हणजे डोळ्यांना वगैरे त्रास कमी होतो मोबाईलमुळे। तर मी हा मोबाईलचा सेटअप करत आहोत। अशा प्रकारे तुम्हाला सेटअप करायचे मोबाईलला। गेट स्टार्ट। हा आहे ओप्पोचा A16। याच्यामध्ये डिस्प्ले बघाल तर खूपच डिस्प्ले ब्राईट दिलेला आहे आणि टच पण खूप चांगला चालतोय। तर याच्यामध्ये 4GB रॅम दिलेला आहे, 64GB इंटरनल मेमरी दिलेली आहे आणि 5000 mAh ची बिग बॅटरी दिलेली आहे। तर बॅटरी पण खूप चांगली आहे आणि डिझाईन तुम्ही बघाल, जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं, एकदम स्लिक डिझाईन आहे, 3D कर्व डिझाईन आहे। याच्यामध्ये प्रोसेसर जे आहे ते G35चं प्रोसेसर भेटतो तुम्हाला 2.3 GHz मध्ये। त्याच्यामुळं या प्राइस सेगमेंटमध्ये हा फोन खूपच चांगला आहे। हा फोन तुम्ही बघू शकता। व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा। तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद। थँक्स, बाय।